नमस्कार, मी वैष्णवी। आपण पाहत इंडियन टीव्ही न्यूज। इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे। चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर। शिवसेनेचे संजय गायकवाड यांनी आयुर्वेदिक आरोग्य शिबिराचे केले आयोजन। समाजसेवक, शिवसेनेचे कार्यकर्ते, उद्योजक संजय शेठ अनंत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम आयोजन करण्यात आले होते। यावेळी देशातील प्राचीन परंपरा नाडी तपासून आरोग्य बाबतीत रोगांचे निदान करणे ही परंपरा लोप पावत असताना कल्याणपूर्व शिवसेना उपशहर प्रमुख संजय गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून तिसगाव गावठाण विजयनगर गौरीनगर परिसरातील नागरिकांसाठी या अनोख्या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं। यावेळी अनेक नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी करून औषधी घेतली। शिबिरामध्ये उपलब्ध डॉक्टर्स आणि औषध यांचा अधिभार प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांनी उचलला असून स्वतः संजय गायकवाड, देवानंद गायकवाड, डॉक्टर संजय शिर्के यांनी देखील आपली नाडी तपासून वैद्यांकडून औषधे घेतली। सुप्रसिद्ध आयुर्वेद वैद्य नजम अली कादरी यांनी नाडी तपासून रुग्णांना औषधे देण्यात आले। ॲलोपॅथीने जगाला ग्रासले असून या भारत देशाची प्राचीन परंपरा आयुर्वेद याला प्रोत्साहन मिळावे, त्यासोबत नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला होता, संजय गायकवाड हे यांनी सांगितले। आणि गरजवंत विद्यार्थ्यांसाठी बुक्स वाटप सुद्धा करण्यात येणार आहे। आपण आपल्या वाढदिवसाच्या वायफळ खर्च न करता नागरिकांना उपयोगात यावे असे उपक्रम आम्ही राबविले, याच करून याचा लाभ नागरिकांना घेता येईल। अनेक गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि शिक्षणाचा खर्च आम्ही करत आहोत। आपण ही अशीच आर्थिक मदत गरीब विद्यार्थ्यांना करावे, जेणेकरून आपलं भविष्य उज्ज्वल होईल, असे यावेळी संजय गायकवाड यांनी सांगितले। यावेळी संजय गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक व शिवसेना कार्यकर्ते पदाधिकारी, सर्वपक्षीय कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते। खरं म्हटलं तर वाढदिवसाबद्दल सांगायचं, एक वर्ष आपला कमी होतो हे प्रत्येकाला जाणून ठेवावे। आणि नक्कीच आज वाढदिवस साजरा करताना मला अतिशय आनंद वाटतो की आज गरजू लोकांना आम्ही मोफत डॉक्टर नाडी परीक्षण ठेवलेलं आहे आणि त्या परीक्षांना आम्हाला चांगले डॉक्टर आम्हाला लाभले आहेत, माझा इलाज पण त्यांच्याकडे असतो। तेवढं करून आज आम्ही विद्यार्थ्यांना मोफत, गरिबांना मोफत वया कशा भेटतील आणि त्यांचं पुढचं शिक्षण कसं होईल आणि चांगल्यात चांगलं शिक्षण कसं करता येईल, जो माझा आपला जन्मदिवसाला पैसा खर्च होणार आहे, मी हा सर्व भावी पिढीवरती खर्च करणार आहे। सगळ्यात आधी माझ्या वडिलांना आजच्या दिवसाच्या त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा। असं झालं की लोकांचं निर्देशन असतं की आपण असं बघतो की आजच्या दिवशी त्यांचं जन्म झालं, पण मी म्हणतो की आजचा दिवस एवढा भाग्यवान आहे की त्यांचं जन्म झालं। आणि राहिली गोष्ट सांगायची, त्यांचं जसं वाढदिवस आहे आज, तर त्यांच्या मनस्थितीने आणि त्यांच्या जे दृष्टिकोनाने त्यांनी हे बघितलं की सगळ्यांचं वाढदिवस आहे, जे गोर गरीब आहेत ज्यांना गरज आहे, तर आजचा दिवस त्यांच्यासाठी आनंदी हवा, असं त्याच गोष्टीसाठी त्यांनी शिबिर ठेवली आरोग्याची आणि वही वाटप पण ठेवले पोरांसाठी जे शिक्षणला प्राधान्य देतात। सो खूप काही गोष्टी अशा आहेत ज्यांचा मला अभिमान वाटतं आणि हेच जे आहे दृष्टिकोन याच्यावरती पुढे चालण्याचा मलाही तेवढंच अभिमान आहे आणि खूप खूप धन्यवाद त्यांना परत देतो। थँक्यू। बोला सर। आदरणीय संजय गायकवाड सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने फिलान हर्बो मेडिक्स हेकल फार्माची एक ब्रँच आहे, त्या आरोग्यमध्ये त्यांचे आयुर्वेदिक मेडिसिन ह्या माध्यमातून आम्ही जागोजागी आयुर्वेदिक कॅम्प घेत असतो। आणि खरंच मागचा जो कॅम्प आम्ही सरांच्या येथे घेतला त्याचा रिस्पॉन्स बघून आणि त्यांचा आजचा एक आनंदाची घडी बघून परत आम्ही इथे आरोग्य शिबिर, सरांनी मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, त्यातनं आपण नाडी परीक्षण करून त्यातला आजार हा डिटेक्ट केला जातो। ही वैद्यकीय जुनी पारंपरिक पद्धत आज ह्या माध्यमातून आपण वैद्य या नात्याने डॉक्टर कादरी मी त्यातनं बराचसा अभ्यास करून माझ्या लक्षात आलं की पूर्वीच्या ज्या डिसीज या नाडीतनं येत होता त्या डिसीज आज आपण बघू शकतो। आणि खरोखर आज 3 वर्षापासून आम्ही पेशंटचं नाडी परीक्षण करून आणि त्याच्यावर उपचार करतोय आणि उपचारातनं रिझल्ट येतोय आणि ही जी फिलान हर्बो मेडिक्स या कंपनीची जी औषधं आहे ती 89 पासून ही कंपनी आहे आणि आज ताब्यात त्यातले
बरेचसे लोकांना डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून आज ही सेवा भेटत आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जागजागी कॅम्प घेतण्यात येतात आणि ह्यातनं पेशंटला मुक्ती मिळते, म्हणजे आरोग्यातून त्याच्या त्रासातून तो पूर्णपणे बरा होत असतो. आयुर्वेदामध्ये जे क्रॉनिक डिसीज असतात, म्हणजे ज्याला दुर्धर आजार, जे इतर पॅथीनी नीट होत नाही किंवा त्याच्यावर उपचार केला जात नाही, अशा डिसीजला जसे कॅन्सर असेल किंवा जुना खोकला असेल, जुना प्रकारचा एखादा स्पायनल कॉर्डचा डिसीज असेल, ह्या डिसीज करता जर आयुर्वेद मेडिसिन दिले आणि आम्ही बऱ्याच लोकांना किडनी स्टोन असेल, त्यानंतर तुमचा कप सारखा असेल, मायग्रेन सारखे आजार असतील, ह्या आजाराकरता आम्ही ज्यांना डिसीजला दिले, अजून स्किनमध्ये जे सोरायसिस सारखे आजार सुद्धा ह्या आयुर्वेदातनं आपण पूर्णपणे त्यांना गुण दिलेलं आहे किंवा त्यांना पूर्णपणे नीट केलेलं आहे, त्यांना त्याच्यातून मुक्त केलेलं आहे आजारातून. अशा डिसीजला ह्या कल्याणमध्ये सरांच्या माध्यमातून कल्याणपूर्व आणि ते शिवसेनेचे पदाधिकारी, मोठे पदाधिकारी आहात आणि त्यांच्या माध्यमातून गोर गरिबांना जी सेवा उपलब्ध होते खरोखर वाकरण्यासारखी आहे. आणि त्यांना मी आज खास करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना कॅम्प आयोजित केलेला होता आणि कॅम्प आज चालू आहे आणि बऱ्याचशा पेशंटना आम्ही बघितलं आणि आम्ही दिवसभर पेशंट बघणार आहे आणि त्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देऊन मी त्यांचे धन्यवाद म्हणतो. जय हिंद, जय फिराम. द ब्युरो रिपोर्ट, इंडियन टीव्ही न्यूज. या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320420420. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.